आज शनिवार दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रेरणा श्री स्वतिक जीवदया ग्रुप अंधेरी मुंबई यांचे माननीय श्री कमलेशभाई सावला व विपुलभाई जैनद्वारा संचलित बीजे चॅरिटेबल ट्रस्ट बांद्रा मुंबई सुरुभाई जयश्रीबेन राहुलभाई दक्षताबेन साजीलजी निशितजी चांदनीजी फाल्गुनजी आणि तसेच ऑल पटेल परिवार व किरण हिंदोच्च्या यांच्याकडून आजची बेगर निराधार निराशित प्रभूजींना आजपासून सतत तीन दिवस भोजन सेवा दिल्या जात आहेत त्यानिमित्तानं बेगर मनोरुग्ण निवारा केंद्र नंददीप फाउंडेशन यहतमा समस्त प्रेरणाशी स्वतिक जीवदया ग्रुप अंधेरी मुंबईचे मनापासून आभारी आहे जय हिंद जय गाडगे बाबा ब्रह्मार्पण ब्रह्मा ब्रह्माग्न ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्मसमाधिना अहम् वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायो पचाम्यन्नं चतुर्विधम् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्मसमाधिना अहं वैश्वानरो भूत्वा देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं च